नमस्कार विद्यार्थी मित्र, मागील भागामध्ये आपण इयत्ता 9वी मधील भाग 2 गणितातला त्यातील भूमितीतील मूलभूत संकल्पना ते जे काही संबोध आहे त्यावरती आपण थोडासा भाग पाहिलेला आहे किंवा विचार केलेला आहे। आता यापुढे इयत्ता 10वीच्या दृष्टिकोनातून जो महत्त्वाचे काही घटक आहेत किंवा काही शब्द आहेत त्याचे आपण थोडासा अभ्यास करत आहोत। त्यामुळे इथून पुढे आपण जरासं काळजीपूर्वक याकडे लक्ष केंद्रित करा। या भागातील आपण पुढचा जो भाग आपण पाहतोय तो म्हणजे 10वीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असणारा घटक आहे। त्यामुळे थोडंसं आपण जरा व्यवस्थित बघूया। त्यामध्ये आपण पहिल्यांदा पाहतो ते सशर्त विधाने आणि त्याचा व्यत्यास कसा लिहितात त्यालाच आपण काय म्हणणार आहोत, कंडिशनल स्टेटमेंट्स अँड कन्वर्स। आता ह्या याच्यासाठी आपण जर आणि तरचा वापर करतोय। म्हणजेच काय, जी विधाने जर तर रूपात लिहिता येतात त्यांना सशर्त विधाने असे म्हणतात। म्हणजेच काय, ह्याच्यामध्ये काहीतरी आपण एक अट घातलेली असते, त्या अटीनुसार हे वाक्य त्या पद्धतीने लिहित असतो। तर सशर्त विधानातील काय, जरने सुरू होणाऱ्या विधानास म्हणजे त्यालाच आपण काय म्हणणार, जर पासून जे पुढे आपण जे काय लिहितो त्याला म्हणजे थोडक्यात म्हटलं तर पूर्वांग, आणि तर ने सुरू होणाऱ्या विधानास म्हणजे तर नंतरचा जो भाग येतो त्या विधानास उत्तरांग असा म्हणतात। एखादे सशर्त विधान दिलेले असेल आणि त्यातील पूर्वांग व उत्तरांग याची अदलाबदल केली तर आपल्याला मिळणारे जे काही विधान असेल त्या विधानाला मूळ विधानाचा व्यत्यास म्हणतात। म्हणजे थोडक्यात काय म्हटलं जातं, उलटसुलट म्हणजे कॉन्व्हर्स म्हटलं जातं। आता एक गोष्ट लक्षात आपल्याला सर्वांनी ठेवायची आहे, व्यत्यासमध्ये लिहिले जाणारे प्रत्येक वाक्य हे सत्यच असेल असं होत नाही। एक उदाहरण बघू मग आपल्या लक्षात येईल। इथे सशर्त विधानामध्ये काय म्हणतो आपण बघा, जर एखादा चौकोन समभुज असेल तर म्हणजे दिलेला चौकोन हा समभुज असेल तर हा जो भाग आहे जर पासून तर पर्यंत इथे आलेला हा मधला भाग याला आपण काय म्हणणार आहे, पूर्वांग म्हणणार आहोत। आणि तर नंतर आपण लिहिलं तर त्याचे कर्ण परस्परांना लंब दुभाजक असतात। इथून ह्या वाक्याचा जो राहिलेला जो भाग आहे त्याला आपण काय म्हणणार आहे, तो उत्तरांग म्हणणार आहोत। म्हणजे जर पासून झालेला भाग तर पर्यंत हा मधला जेवढा भाग आहे त्याला आपण पूर्वांग, आणि तर नंतरचा येणारा भाग जो असेल त्याला आपण उत्तरांग असं संबोधतो। आता हेच वाक्य आपण थोडंसं परस्पर ह्यांची जर नंतर आणि तर नंतरचे जे काही वाक्याने जो काही भाग आहे वाक्यातला तो आदला बदल केला तर त्याचा व्यत्यास तयार होतो। म्हणजे काय होतं बघा, जर इथे बघा एखादा चौकोन समभुज असेल तर आपण लिहिलं। आता इथे आपण काय लिहितो बघा, जर एखाद्या चौकोनाचे कर्ण परस्परांना, मी इथे पहिल्यांदा समभुज चौकोन म्हटलं होतं आणि नंतर कर्ण असा उल्लेख केला होता। इथे आता काय केलं आपण, जर मध्ये इथे पहिल्यांदा कर्ण घेतलाय आणि मग काय म्हणतो आपण बघा, एखाद्या चौकोनाचे कर्ण परस्परांचे लंब दुभाजक असतील तर तो चौकोन काय असणार आहे, समभुज असतो। म्हणजे दिलेला भाग इथे पहिल्यांदा चौकोनाचा भाग म्हटलाय मग कर्ण घेतलाय ते विधान झालं, आणि नंतर त्याचाच व्यत्यास आपण घेत असताना कर्ण प्रथमतः आपण कर्णाचा भाग आपण पहिल्यांदा बघतो, त्याची काय गुणधर्म आहेत ते बघतो आणि मग त्या चौकोनास काय नाव देता येईल ते आपण इथे लिहिलेलं आहे। Similarly, we are going to see what do you mean by conditional statements and its converse. In geometry, the statements which can be written in the form if then. Now we'll understand what you mean by if and what you mean by then. So these statements which are written in if and then form are called conditional statements. Means some conditions are given, according to that condition the statement is true. The part of the statement which is following if means after if whatever the statement comes, that is what we call the part of the statement following if, is called antecedent. And the part of the statement which will be following then means after then whatever we are going to write to complete that statement is called consequent. So antecedent it will be after if and consequent it will be after then. Now if we interchange, that is if antecedent and consequence means if we change their position, means whatever we have written it for consequent if we write it after if, and whatever we have written it after if we follow it then what we said, the conditional statement are interchanged
the resulting statement is called the converse. Means it will be somewhat having opposite side or opposite part of the statement. Now one thing we have to keep it in mind, is always the converse statements are not true. Sometimes it will be false also. We'll consider one example. For example, in conditional statement, now see what is the condition. If it will be, it is a condition part. A quadrilateral is a rhombus, means we have stated what, from if to then, whatever the part which comes in between this, it is called as an antecedent. Then its diagonals are perpendicular bisectors of each other. Means after then, the part of the statement, whatever it is there to complete that statement, is called perpendicular bisector. Now these are what, according to this part, we have taken the quadrilateral, in which we have considered rhombus. In second part, we have considered diagonals and its bisector. Similarly, when we change the position, means what, if we take diagonals first and then what comes for the quadrilateral, that is what we call the converse. We'll see these statements. If the diagonals of a quadrilateral are perpendicular, now what we are considering here, the diagonals we are considering, and if they are perpendicular bisectors of each other, then automatically that quadrilateral it becomes a rhombus. यातील आता आपण पुढचा भाग बघतोय. ज्या वेळेला आपण मागच्या भागामध्ये बघितले होते मी पूर्वांग आणि उत्तरांगचे जे वाक्य रचना जी कशी लिहिली जातात, काय लिहिलं, त्यावरती आधारित आता पुढचा भाग बघतो. भूमितीमध्ये काही स्वयंसिद्ध व सर्वांना मान्य असणारे असे विधान आहे, आणि त्या विधानांना आपण काय म्हणतो, गृहीतके म्हणतो. म्हणजेच काय, पॉस्च्युलेट. आता ही जी विधानं असतात ही काय आहेत, सर्व मान्य असतात, स्वयंसिद्ध असतात, म्हणून ही स्वीकारलेली आहे. आणि ही जी स्वीकारलेली विधान आहेत तर त्यांच्या आधारावरती तर्कशुद्ध हा सगळ्यात महत्त्वाचा शब्द, तर्कशुद्ध. त्यांच्या आधारावरती जर आपण तर्कशुद्ध पद्धतीने एखादा भाग जर आपण मांडणी केली किंवा विशिष्ट पद्धतीने मांडणी केली तर नवीन गुणधर्म सिद्ध करता येतात. त्यामुळे इथून पुढे ह्या तर्कशुद्ध ह्या भागाकडे, ह्या शब्दाकडे आपण सर्वांनी जरा काळजीपूर्वक लक्ष द्यायचं. म्हणजे भूमितीमध्ये या शब्दाला सर्वात जास्त महत्त्व आहे. म्हणजे जी काही विधानं आहेत जे आपण मान्य केलेले आहेत, की जे गृहीत धरलेले आहेत, त्याचाच आधार घेऊन तर्कशुद्ध पद्धतीने, विशिष्ट पद्धतीने, आता लक्षात घ्या मांडणी करत असताना वर खाली आपण केली तरी चालेल, मात्र नवीन गुणधर्म जो काही आपल्याला सिद्ध करता येईल तो महत्त्वाचा ठरतो. तो गुणधर्म असला पाहिजे तरच तो काय केला जातो, स्वीकारला जातो. तर सिद्ध केलेल्या गुणधर्मांना आपण काय म्हणतो, प्रमेय म्हणतो. म्हणजे प्रमेय म्हणजे काय, ते एखादा गुणधर्म आपण काय करतो, सिद्ध करतो, त्याला आपण प्रमेय म्हणतो. म्हणजे थोडक्यात म्हटलं तर हे काय, हे एक वाक्यच आहे जे आपण मगाशी आपण पाहिलेलं होतं. जर तर मध्ये आपण जे लिहिलं जातं त्यालाच आपण त्यातला प्रमेयमधला एक भाग असतो. आपण पुढे उदाहरणामध्ये ते बघूया. एखाद्या गुणधर्माची तर्कशुद्ध सिद्धता देता येत असेल तर त्या गुणधर्माची म्हणजेच हा काय जो पूर्ण गुणधर्म आहे ह्याला आपण जे काही तर्कशुद्ध पद्धतीने मांडणी करतो की त्याच्या आपल्याला एखादं सिद्धता देत येत असेल तर आपण त्याला काय म्हणणार आहे, तर त्या प्रमेयची सिद्धता, त्यालाच आपण प्रूफ असं म्हणतो. मग इंग्रजीमध्ये थेरम म्हटलं जातं, आणि याचीच आपण जे काही मांडणी करतो त्याला आपण काय म्हणतो, हे थेरम सिद्ध करण्यासाठी जी काही मांडणी केली जाते त्याला आपण काय म्हणतो, प्रूफ असा शब्द वापरतो की सिद्धता म्हणतात. एखादे सशर्त विधान सत्य आहे असे आपल्याला सिद्ध करायचे असते तेव्हा त्यातील पूर्वांगाला पक्ष असं म्हणतो. म्हणजे आपण मगाशी बघितलं, जर नंतर होणारा भाग जो का आपण लिहितो तो पूर्वांग भाग असो त्याला आपण पक्ष असं म्हटलं जातं, आणि उत्तरांगाला आपण काय म्हणतो, साध्य असं म्हणतात. मग ह्या भाग आपण घेत असताना प्रमेय, सिद्धता, पक्ष, साध्य हे महत्त्वाचे घटक आहेत. आणि हे सिद्ध करण्यासाठी किंवा सिद्धता मांडण्याचे प्रत्यक्षात आपण जर बघितलं तर सिद्धतेचे काय, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष असे दोन प्रकार आहेत. ह्या दोन्ही प्रकाराचे आपण एक एक सिद्धता पुढील भागामध्ये आपण पाहतो. सो आफ्टर कन्सिडरिंग द कंडिशनल स्टेटमेंट्स, द व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट with respect to 10th standard as well as 9th standard we are going to consider, that is some of the important words in this geometry section.
some self-evident geometrical statements which are accepted by all. Mean they are having what? They are having some important evidence. They have been accepted by all, that is universally accepted. They are called postulates. On the basis of the postulate, means on the basis of what? Self-evidence statements, the properties that are proved logically. A very important word, that is the logical. Means henceforward we have to keep in mind the word logical. So logical, so these statements which are proved logically are called theorems. So one thing should understand that in theorems, the part of the conditional statements which comes after if and then is nothing but it's a theorem. The logical argument, that means in order to say that this theorem is correct or wrong, whatever part we are going to write it in logical part, that is the argument made to prove a theorem. That means we are going to prove it that this statement is correct or wrong is called its proof. Means the theorem, whatever the statements we are going to write it, that whole part it is called as a proof of that theorem. In conditional statement, it is antecedent is called the given part. That means whatever it comes after if, it's a given part in theorem, and the consequent part, that is which comes after there, is called the part to be proved. That means theorem, after that we will be having what? We will be having the given part, then we will be having to prove, and then we write the proof. In order to have all these statements written in logical argument, this proof it is what? It is written in two ways. Means there are two types of proofs, direct and indirect. We are going to consider both these proofs separately after this. मागील याच्या भागामध्ये आपण जसे प्रमेय सिद्ध करण्याचे जे दोन भाग बघितले, त्यातील पहिला भाग आपण बघतोय तो म्हणजे प्रत्यक्ष प्रमेय कसे सिद्ध केले जातात. हे प्रत्यक्ष भाग किंवा प्रत्यक्षात कसं केले जातं तो भाग आपण बघतोय. एक उदाहरण घेऊया आपण प्रमेयाचं. दोन रेषा, यामध्ये बघा लक्षात घ्या विधानाकडे, दोन रेषा एकमेकांना जी काही छेदल्यास होणारा परस्पर विरुद्ध कोन हा समान मापाचा असतो. आता इथे जर आपण बघितलं तर समान मापाचे जे काही कोन तयार होणार, इथे आपण रेष ए बी घेतलेली आहे, त्यानंतर रेष सी डी अशी घेतलेली आहे, ही एकमेकांना छेदलेली आहे आणि तो छेदनबिंदू आहे तो ओ आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला चार कोन मिळतात. त्यापैकी पहिला कोन जर आपण बघितला तर ए ओ डी आहे, दुसरा कोन आपण बघितला तर ए ओ सी आहे, तिसरा सी ओ बी आहे आणि चौथा बी ओ डी आहे. ह्या चारही कोणाचा एकमेकांना काहीतरी त्यांचा संबंध असतो, काहीतरी एक महत्त्वाचा भाग असतो. मी काय म्हटलं बघा, दोन रेषा एकमेकांना छेदल्यास जर ते छेदत असेल तर काय होणार आहे? हे चार कोन होणार. हे चार कोणापैकी विरुद्ध कोन, एकमेकाचे जे कोन विरोधात आहेत त्या कोणाचं माप काय असणार आहे? समान असणार आहे. तेच आता बघूया हे प्रमेय, ह्या प्रमेयमधलं असलेलं वाक्य आहे हे कसं सिद्ध केलं जातं. त्यापैकी पहिला जो भाग असणार आहे त्याला आपण काय म्हणणार आहे? पक्ष म्हणणार. आता यातील पक्ष बघा, रेषा ए बी आणि रेषा सी डी या परस्परांना ओ बिंदूत छेदतात. म्हटल्यानंतर आपल्या लक्षात येईल बिंदू ए ओ बी हे एक रेषीय आहे आणि सी ओ टी हे एक रेषीय आहेत. म्हणजे एक रेषीय बिंदू आहेत, म्हणजे ओ हा बिंदू हा दोन्ही रेषांवरती समान किंवा सामायिक बिंदू आपण म्हणता येईल. आता साध्य काय करणार आहोत आपण बघा. साध्य त्यातील पहिला भाग आपण बघतोय, कोन ए ओ सी एकरूप कोन बी ओ डी. तसंच आपण बघितलं तर कोन ए ओ डी इथे आपण बघितलं आणि कोन सी ओ डी हे दोन्ही एकमेकाच्या विरुद्ध कोन आहेत, ते देखील काय असणार आहे? एकरूप असणार. म्हणजेच बी ओ सी एकरूप कोन ए ओ डी. आता सिद्धता मांडत असताना आपण काय करतो ते बघा, मी तुमच्या लक्षात येईल. आता हे दिलेलं पक्ष आहे, त्यानंतर साध्य काय करायचं हे आपल्याला माहिती आहे. आता हे दिलेला प्रमेय हा सिद्ध करायचा आपल्याला, त्यासाठी आपण घेतलेले हे उदाहरण आहे. आता सिद्धता मांडत असताना आपण काय लिहितो बघा, कोन ए ओ सी आणि बी ओ सी, म्हणजे ह्या रेषेवरचे हे दोन कोन, या रेषेवरचे हे दोन कोन हे काय म्हटलेलं आपण, यांच्या बेरीज आपण बघितले तर किती येणार आहे? ते 180 अंश येते. म्हणजेच ते काय आहे? 180 अंश काय येतात तर मागील येतेमध्ये आपण बघितले तर हे रेषीय जोडीतील कोन आहेत, म्हणून यांचे माप किती येणार आहे? 180 येते. तसंच बी ओ
सी आपण पाहिलं BOC हा कोण घेतला आणि BOD हा कोण घेतला. मग हे दोन कोण घेतले आपण. मी मगाशी घेताना आपण AOC आणि BOC घेतला होता. आता आपण BOC आणि BOD असे हे दोन कोण घेतो. यांची देखील बेरीज किती येणार आहे 180 येते. यालाच आपण समीकरण 2 म्हटलेलं आहे, वरच्याला आपण समीकरण 1 म्हटलेलं आहे. आणि या दोन्ही आपण भाग जर बघितलं तर काय रेषीय जोडीतील कोण आहे. आता ह्या दोन कोणांची बेरीज 180, ह्या दोन कोणांची बेरीज 180 म्हणून आपण काय लिहिता येतं तर AOC म्हणजे AOC अधिक कोण BOC बरोबर BOC अधिक BOD. आता ह्या दोन कोणांची बेरीज 180 आहे, ह्या पण दोन कोणांची बेरीज 180 म्हणून हे दोन्ही कोणचे जोडे काय झाल्या त्या एकमेकांना बरोबर झाल्या, मी समान झाले. त्यापैकी आपण जर थोडंसं काळजीपूर्वक लक्ष दिलं तर आपल्याला लक्षात येईल. काय लक्षात येतं बघा, ह्या 1 आणि 2 या समीकरणावरून BOC हा जो कोण आहे आणि BOC हा कोण हे दोन्ही बाजूला म्हणजे बरोबर चिन्हाच्या दोन्ही बाजूला तो एकच कोण आहे किंवा समान कोण आहे. म्हणून आपण काय करतो BOCचा हे कोण काय करतो लोकपाव करून आपण काय लिहितो म्हणजे घालून टाकले. म्हणजे राहिला काय भाग आपला कोण AOC बरोबर कोण BOD. म्हणजेच काय झालं याचप्रमाणे आपल्याला दुसरा देखील भाग पूर्ण करता येतो किंवा सिद्ध करता येतो. तो म्हणजे कोण BOC एकरूप किंवा बरोबर कोण AOD आणि ही आपल्याला सिद्ध करता येण्यासारखा भाग आहे. When considering this theorem part, we have seen that the theorems can be proved in direct way and indirect way. Now this is an example of a direct method. Now we'll see what does it mean. So here we have taken one statement that is the opposite angles formed by two intersecting lines are of equal measures. Now this statement is considered to be as a part of a theorem. Now in order to say that, in order to prove that, or in order to say that this statement is correct, we are what? We are going to write down the remaining part of it, and that part we say that it's a given to prove and prove. So what is given? The opposite angle formed by two intersecting lines. I mean two lines are required. So here we have taken line AB and line CD. These lines are what? They are intersecting at point O. So AB and CD, they are intersecting at point O, such that AOB and COD, these points are collinear points. Means they are lying on one straight line. So O is what? O is common point of AB as well as CD. Now we get four angles, 1, 2, 3 and 4. That is angle AOD, angle AOC, angle COB and angle BOD. All these four angles, if you observe it properly, we have two pairs. One pair it will be exactly opposite to one another, and they are known as an opposite angles. Now to prove, what we are going to prove? Opposite angles. That is AOC is congruent to angle BOD. Means both of them they are having equal measures. Similarly, angle BOC is equal to angle AOD. Means this angle is congruent to this angle is congruent to this, or both of them they are having equal measures. Proof. Now to state, that is a logical statements, what we are going to write it, that is what we have said that it is a called proof. So in proof what we are going to write? Angle AOC plus angle BOC, these two angles on a straight line, that is AB. So these two angles they are known as linear angles and it is equal to 180. So angles in linear pair. So these two angles are what? They are the angles in linear pair. Similarly, angle BOC plus angle BOD is equal to 180. So these two angles, it is also form a linear pair, so their measure is equal to 180. So this is the first equation, this is the second equation. Here what we have seen that the addition of these two angles is equal to 180, addition of these two angles is equal to 180. Means what? Angle AOC plus angle BOC, angle AOC plus angle BOC is equal to angle BOC plus angle BOD, angle BOC plus angle BOD.
from first and second statement. We'll be getting this part. Now if you observe it properly, angle BOC and angle BOC, both these angles, they are on opposite side of equal to sign. So eliminating these two angles from both these sides, what we get? Only AOC and BOD. So these two angles, they are what? They are equal. Similarly, when angles are equal, we know that they are congruent. Similarly, it can be proved that angle BOC means BOC is equal to angle AOD. So these two angles, they are also can be proved to be as an congruent with one another. So this is what we call the direct part. जसं मागचा आपण एखादा प्रमेय बघितला होता, तो म्हणजे सरळ पद्धतीने जसं आपण सिद्ध करता येतं तो भाग बघितला. आता अप्रत्यक्षितपणाने कसं सिद्धतेला मांडणी केली जाते तो भाग बघूया. आता यामध्ये आपण एक विधान घेऊया, मी तुमच्या लक्षात येईल. 2 पेक्षा मोठी असणारी मूळ संख्या विषम असते. हे विधान आहे. हे सर्वसामान्य सर्वांना मान्य असणारा हे गृहीतक आहे, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. आता हे विधान सिद्ध करायचं आपल्याला. निश्चित विधान काय आहे? जर पी ही 2 पेक्षा मोठी संख्या असेल तर, आता आपण लक्षात घ्या 2 ही मूळ संख्या आहे आणि पी पण काय ही मोठी संख्या आपण म्हटलेली आहे. ही जी 2 पेक्षा मोठी असेल तर पी ही विषम संख्या असते. म्हणजे याच्यामध्ये आपण बघत असताना मूळ संख्या 2 घेतलेली आहे आणि 2 पेक्षा कुठलीही पुढची मूळ संख्या जी असणार आहे ती विषम असणार आहे. म्हणजे 2 ही एकमेव समसंख्या आहे. आता आपण काय म्हणतोय बघा, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे की 2 एकमेव समसंख्या आहे, बाकी सर्व असणाऱ्या मूळ संख्या जे आहे ते विषम आहे. मग आपण हे दिलेलं जे विधान आहे की हे सर्वसामान्य मान्य असलेलं विधान जे आहे तेच आपण इथे काय करतो बघा, पक्ष आणि साध्य म्हणून थोडासा भाग याच्यामध्ये घेतोय. तो कसा लिहितोय बघा आपण. पी ही 2 पेक्षा मोठी मूळ संख्या आहे. आपण काय म्हटलेलं आहे, पी काय मोठी संख्या आहे आणि 2 ही काय मूळ संख्या आहे. मग पी पण काय, पी ही 2 पेक्षा मोठी संख्या असणार आहे आणि ती पण मूळ संख्या असणार आहे. म्हणजेच पी चे 1 व पी हे 2च विभाजक आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे मूळ संख्येसाठी काय असणार आहे, 1 व तीच संख्या हे एवढेच त्याचे काय असतात विभाजक असतात. म्हणजे 2च विभाजक असतात, त्याच्यापुढे कुठलेही विभाजक त्याला असत नाही, म्हणून त्याला आपण मूळ संख्या म्हणतो. आता साध्य काय करणार आहोत आपण, पी ही विषम संख्या आहे. आता एक पहिल्यांदा इथे काय घेतलं आपण, फक्त 2 ही मूळ संख्या आहे, पी पण मूळ संख्या म्हटलेलं आहे आणि ती काय असणार आहे विषम संख्या, ही आपल्याला साध्य करायचं. आता सिद्धतामध्ये यालाच आपण काय म्हणतो, अप्रत्यक्ष सिद्धता कशी मांडली जाते तो भाग बघा. मग आता अप्रत्यक्ष सिद्धतेमध्ये काय म्हटलं जातं, तर दिलेले जी काही वाक्य असणार आहे ते मुळात ते वाक्य बरोबर नाही किंवा चुकीचं आहे किंवा अमान्य आहे किंवा वेगळ्या पद्धतीने मान्य करण्याचा आपण प्रयत्न करतो. म्हणजे बघा कसं, पी ही संख्या विषम नाही असे मान. इथे म्हणताना काय म्हटले आपण, विषम दाखवायचे आपल्याला, सिद्ध करायचे. ते साध्य करण्यासाठी आपण काय म्हटलं इथे, ती विषमच नाही असं पहिल्यांदा म्हणूया. जर पी ही संख्या विषम नसेल तर काय असणार आहे, ती समसंख्या असणार आहे. म्हणजेच काय झालं, पी ही काय झाली समसंख्या झाली. 2 ह्या काय, 2 हा पीचा विभाजक आहे. का विभाजक आहे तर आपल्या सर्वांना माहिती आहे समसंख्येचा विभाजक 2 ही संख्या असतेच. पण पी ही संख्या 2 पेक्षा मोठी मूळ संख्या दिलेली आहे. मग आपल्याला माहिती आहे की पी ही काय म्हटलेले त्यांनी 2 पेक्षा मोठी असणारी मूळ संख्या आहे. आता इथे पीचं काय झालं विभाजक 2 पण आहे. इथे वास्तविक काय असणार आहे, पीचं विभाजक फक्त 1 व पीच असलं पाहिजे, पण इथे 2 पण आलेला आहे. पण इथे काय म्हटले बघा, पण ही 2 पेक्षा मोठी मूळ संख्या आहे म्हणून पीचे काय झाले 1 व पी हे 2च विभाजक आहे जे आपल्याला पक्षामध्ये दिलेले आहेत. आणि इथे मात्र आपल्याला मिळालेलं आहे की 2 पेक्षा मोठी संख्या मूळ संख्या दिलेली आहे म्हटल्यावर ते विधान 1 व 2 यावरून पक्षाशी विसंगत येते. मी आपण पक्षामध्ये म्हटलेला भाग आणि इथे उल्लेख केलेला भाग याच्यामध्ये काय झालेलं बघा विसंगत आपल्याला दिसून येते. म्हणून काय म्हटलेलं आपण, म्हणून मांडलेले विधान चूक आहे. हे पहिल्यांदा आपण काय म्हणायचं, चुकीचं मांडायचं आणि तेच विधान चुकीचं आहे हे सिद्ध करायचं आणि मग काय म्हणायचं, म्हणून म्हणायचं काय, म्हणजेच पी ही 2 पेक्षा मोठी मूळ संख्या आहे. ह्यालाच आपण काय म्हणतो अप्रत्यक्षपणाने सिद्धता मांडणे. असे असेल तर आपण काय म्हणतो संख्या विषम आहे हे सिद्ध होते. वेल आफ्टर कन्सिडरिंग द डायरेक्ट प्रूफ, नाव वी आर गोइंग टू सी वन इनडायरेक्ट प्रूफ.
Now in this indirect proof, we will first consider the statement. The statement is prime number greater than 2 is odd. We know that 2 is a prime number and it is an even number. Whatever the prime numbers after 2 are odd numbers. Conditional statement. What is the condition? If P is a prime number greater than 2, then it is odd. Now same statement we have written in what? In if and then form. That is P is a prime number. Now this P is a prime number, it will be a part of a given. So P is a prime number greater than 2. That is 1 and P are the only divisors of P. We know that prime number itself, it's divisible by itself and 1. So these are the only two divisors of this given prime number. Similarly, P is a prime number. So 1 and P are the only divisors of P. This is a given part. So here we have to concentrate this part, that we are having what? 1 and P are the only divisors of P. Now to prove what? P is an odd number. Now second part, that is what? It is an odd. That is, it will be coming in to prove part. The second part of the conditional statement. Now indirect proof. How we write it? We first of all consider that the given statement is wrong, or will consider that it is opposite to it, and then we'll start the proof. So let us suppose that P is not an odd number. Here we have written it's an odd. Now here we will write it not an odd number, means opposite to this. So P is an even number. Means if it is not odd, means it will be an even number. And we know that every even number, it has a divisor 2. So therefore a divisor of P is 2. So as being an even number, it will be having 2 as its divisor. But it is given that P is a prime number greater than 2. It's a given part. Here we have written it's greater than 2. And therefore it will be having what? 1 and P are the only divisors of P. That is 1 and P are the only divisors of P. Here we are saying what? 1 and P are only divisors. And here what we are saying, that a divisor of P is 2. I mean, this is the first statement and this is the second statement. In both these statements, what we say, it is what? We get the contradiction part. That is what? The statement first and second are contradictory. I mean, they are not equal, they are not same. Once when we are saying that it is having only this, and then one second we are saying that it will be having 2 also. So these are what? This is a wrong statement what we have considered. Therefore, our assumption, what we have assumed, that it is an odd number, that is, it is an even number. So our assumption that if P is not an odd number is false. This proves that the prime numbers greater than 2 is odd. So what we say, that whatever the number comes after 2, which are prime numbers, they are always odd. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जसं माहिती आहे की सांगली शिक्षण संस्थेचं यूट्यूब चॅनल्स आपण सुरू केलेले आहे. त्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे आपल्याला इथून पुढचे सर्व नोटिफिकेशन मिळत राहतील.